माझं स्वप्न पहिल्यापासून होतं की जिल्हा परिषदला जावं. गेली 15 वर्ष यासाठी मी प्रत्येक मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये पोहोचत आहे आणि त्यासाठी मी इतका परिश्रम घेतलेला आहे की त्याचं फलित आज कुठेतरी आलं. सांगण्यात आलं की रुपेश ही सीट तू शिंदे गटातून लढ. सन्माननीय आमचे आमदार निलेश राणे साहेब यांनी एक मोठं ध्येय ठेवलेलं आहे ते म्हणजे माणगाव पंचक्रोशीसाठी महिलांसाठी रोजगार भवन निर्माण करण्याचं. मग ते आधी पूर्णत्वास नेणं हे सगळ्यात पहिली माझी ही मोठी जबाबदारी. तर मगाशीच म्हणालो तो रस्त्याचा विषय. सन्माननीय खासदार साहेब आमचे दादा आहेतच, पालकमंत्री साहेब तर या जिल्ह्याचे धडाकेबाज नेतृत्व आहे आणि आमदार साहेबांच्या सध्याच्या कार्यतत्परतेबद्दल तर आताची जनता जाणून आहे. या सगळ्यांची सांगड घालून, कारण माहितीमध्ये कुठेतरी या आज चांगला शुभसंकेत दिसून येतो आणि तो शुभसंकेत 100% या मतदारसंघासाठी किती फायदेशीर ठरेल याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. तर पर्यटन हा एक मोठा विषय असतो स्थानिकांना रोजगार निर्मिती करून देण्याचा. इतका सुंदर धबधबा तिथे आहे पण अजूनही तो दुर्लक्षित आहे. तो कुठेतरी डेव्हलप करायचा जेणेकरून स्थानिक रोजगार निर्मिती होईल. जरी माझ्या गावाचं नाव तेरशे अंबडे असलं तरी सातबाऱ्यावर मात्र बांबाडेतर्फ माणगाव मी ते किती कमी पडतील हे पटवण्यासाठी मी लोकांकडे जात नाही. हे आधी माझं वैयक्तिक मत. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या मुलूख मैदान या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो. महाराष्ट्रासहित अर्थात सिंधुदुर्गात देखील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा धुरळा उडतानाचं चित्र पाहायला भेटतंय. सर्वांचं लक्ष लागून राहिलंय त्या अर्थात माणगाव जिल्हा परिषदेच्या या एकूणच मतदारसंघाच्या निवडणुकीकडे. कारण या मतदारसंघातून रुपेश कानडे हे महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या समोर उभाटा शिवसेनेचं देखील आव्हान आहे. आपण एकूणच या संपूर्ण विषयाबाबत रुपेश कानडेंचं नेमकं विजन काय, समोर असलेलं आव्हान हे त्यांना आव्हान वाटतंय का, सर्वच गोष्टीवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्या सोबतीनं स्वतः रुपेश कानडे आहेत. रुपेश भाई, खरं तर या चर्चेमध्ये मी स्वागत करतो आणि सुरुवातीलाच मुद्दा म्हणून आमच्या दर्शकांना देखील सांगतो की आपण दोघेही खूप चांगले मित्र आहोत. त्यामुळे ऑन कॅमेरा अहो जाऊ बोलण्यापेक्षा आपलं जसं आहे रिलेशन बाहेरही ऑफ कॅमेरा तसंच रिलेशन या चर्चेमध्ये या मुलाखतीमध्ये आपण मेंटेन ठेवू. रुपेश, खरं तर मागील 20 वर्ष म्हणजे जवळपास 25 वर्षापासून तू स्वतः या संघटन याच्यामध्ये काम करतो, राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करतो. 2 वेळा अगदी ग्रामपंचायत सदस्य म्हणून सेवा या ठिकाणी ग्रामस्थांची तू केलेली आहे. बरोबर. आता थेट जिल्हा परिषद, नेमकी जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी असं का वाटलं बरं? माझं स्वप्न पहिल्यापासून होतं की जिल्हा परिषदला जावं, कारण जिल्हा परिषदला मी बऱ्याच वेळा काही कामानिमित्त जात असतो. तिथे जाऊन तिथले सगळं जे काही लोकांचे प्रश्न मांडत असतात किंवा स्थायी समितीमध्ये जे लोकांचे प्रश्नाचा आवाज उठवायचा असतो किंवा जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर DPTCचा सदस्य झाल्यावर लोकांना न्याय मिळवण्यासाठी जो ते एक व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाचा वापर करायचा असतो. तो वापर कसा करायचा आहे, काय करायचा आहे आणि लोकांना त्यामार्फत कशा संधी उपलब्ध करून द्यायच्या आहेत यासाठी मी खूप वर्ष मी त्यासाठी वाट पाहत आहे. मी गेली 15 वर्ष यासाठी मी प्रत्येक मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये पोहोचत आहे आणि त्यासाठी मी इतका परिश्रम घेतलेला आहे की त्याचं फलित आज कुठेतरी आलंय आणि आज मी इथे जिल्हा परिषदचा अधिकृत शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर उमेदवार म्हणून आहे. याचा मला अभिमान वाटतो. खरं तर ना, म्हणजे तुझ्याबाबत जेव्हा मी काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो रुपेश, त्यावेळी एक गोष्ट माझ्याकडे अधोरेखित झाली की मागील 20 वर्षापासून राणे कुटुंबाबरोबर तू कनेक्ट असलेलं व्यक्तिमत्व आहे. खरं तर महायुतीकडनं म्हणजे शिवसेनेकडनं अधिकृत उमेदवारी मिळणं ही एक संधी आहे, पण त्याचबरोबर ती जबाबदारी देखील आहे. नक्कीच. तर ह्या संधीकडे आणि जबाबदारीकडे नेमकं कशा पद्धतीनं पाहतोय, काय सांगशील? नक्कीच. जरासं थोडंसं मागे जातोय साई. विषय असा आला की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मी भाजपचा एक चांगला पदाधिकारी म्हणून काम तिथे केलंय. युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलंय. इथे काय आलं की महायुतीमध्ये 19 सीट ह्या शिंदे शिवसेनेला सुटल्या, 31 सीट ह्या BJPला सुटल्या आणि त्यामध्ये ही जी सीट जिथे मी वर्षानुवर्ष काम करत होतो
ही सीट शिंदे शिवसेनेला सुटली. BJP मध्ये जर सुटली असती तर माझा एक मित्र आहे दीपक कानेकर, त्याला ही सीट देण्यासाठी मी खूप प्रयत्न केले. बरं. आणि त्या कारण का तर त्याने माझ्याशी बोललेला होता की मी भाई ही सीट लढायला खूप इच्छुक आहे. बरं. आणि माणगावसारखं मोठं गाव आहे, मला पण वाटत होतं की कुठेतरी त्याला देऊन एक आपलाच कार्यकर्ता मोठा व्हावा. परंतु ही सीट ज्यावेळी शिंदे गटाला सुटली त्यावेळेस सांगतो की मला सांगण्यात आलं की रुपेश ही सीट तू शिंदे गटातून लढ. बरं. त्यावेळी माझ्या डोक्यावर एवढं ओझं होतं की एवढी वर्ष कट्टरतेने साहेबांच्या छत्रछायाखाली तर मी आहेच, हो. तिथेही दादा आहेत, तिथेही पालकमंत्री आमचे सन्माननीय नितेशजी राणे साहेब आहेत, आणि इथे तर आमचे जवळचे निलेशजी राणे आहेत. आणि निलेशजी राणेंबरोबरचा कसा संबंध आहे हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. आणि त्यांच्यावर कार्य करताना मी काय काय केलं हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. मग हे कुठेतरी असताना साहेबांकडूनही कुठेतरी माझ्यासाठी विचारणा झाली की रुपेश तूच हा मतदारसंघ लढवायचा आहेस, बरं. याच्यासाठी मला दुसरा उमेदवार कोणी नाही नको आहे. मग मी त्यांचा शब्द कुठे मी टाकू शकलो नाही, कारण मी आजपर्यंत राणे कुटुंबातील कुठचाही शब्द मी टाकलेला नाही. खरं. आणि सगळ्याच जिल्ह्याला माहिती आहे मी कट्टर राणे समर्थक आहे. मग तो शब्द आज त्यांनी मला टाकलाय, त्यांनी विश्वास टाकलाय. मग तो विश्वास कुठेतरी नक्कीच एक विजयामध्ये आणण्यासाठी मी इथे आज उभा आहे. क्या बात आहे. खरं तर ना या एकूणच माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघात फिरत असताना ह्या मतदारसंघातील कुठल्या प्रमुख समस्या आहेत असं तुला वाटतंय, ज्या समस्या सोडवण्यासाठी मतदारांनी रुपेश कानडेंना निवडून द्यावं? कुठल्या समस्या आहेत? रोजगार असं म्हणायचं झालं तर तशी ही मोठी समस्या नाही आहे, कारण प्रत्येकजण काही ना काही दिवसाचं मोलमजुरी असेल किंवा अन्य काय असेल ते करत असतो. काही जण गोवा, मुंबई वगैरे असे जाऊन रोजगार. पण इथली सगळ्यात मोठी समस्या आहे गेली 10 वर्षात जी वैभव नाईक आणि विनायक राऊत यांच्या मार्फत झाली अशी आपण म्हणू शकतो, ती म्हणजे प्रामुख्याने रस्त्याची समस्या. सगळ्यात मोठी जर समस्या या पूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघात असेल तर रस्त्याची. जे काही राणे साहेबांच्या काळात रस्ते झालेले त्या रस्त्यांवर परत कधीच डांबर या 10 वर्षात पडलं नाही. त्यामुळे लोकांची गाड्यांची वाट लागलेली आहे. बरेच अपघात झाले आहेत. या माणगाव खोऱ्यात बरेच तरुण पोरगे हे अपघातामध्ये या खड्ड्यांच्या कारणात जीव त्यांचे गेलेले आहेत. कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळे रस्त्याचा हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या मते तरी या मतदारसंघामध्ये मला दिसून येतोय. बरं, या सर्व मतदारांनी जर संधी दिली तर पहिल्या 100 दिवसांमध्ये प्रामुख्यानं कुठली 3 विकास कामं झालेलं चित्र मतदारसंघासहित पत्रकार म्हणून मला पाहायला भेटेल रुपेश? सन्माननीय आमचे आमदार निलेशजी राणे साहेब यांनी एक मोठं ध्येय ठेवलेलं आहे, ते म्हणजे माणगाव पंचक्रोशीसाठी महिलांसाठी रोजगार भवन निर्माण करण्याचं. आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. 5 करोडचा एक इमारतीचा प्रस्ताव पण आहे, जिथे महिलांना कुठेतरी व्यावसायिक प्रशिक्षण तिथे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर 1 करोडचं अजून एक इमारत आहे, ज्या प्रशिक्षणामध्ये त्या महिला जे वस्तू बनवतील किंवा प्रशिक्षण घेऊन नंतर जे जातील आणि त्याच्यानंतर ते सगळे बनलेले वस्तू हे त्या इमारतीमध्ये विकल्या जाणार. आणि त्याचे जो काय मोबदला, त्याचा जो काय नफा आहे तो तिथे जाणार. मग ते आधी पूर्णत्वास नेणं हे सगळ्यात पहिली माझी ही मोठी जबाबदारी आणि माझा हा सगळ्यात मोठा पहिला विषय आहे. दुसरा विषय जर म्हणायला गेला तर मगाशीच म्हणालेलो तो रस्त्यांचा विषय. सन्माननीय खासदार साहेब आमचे दादा आहेतच, पालकमंत्री साहेब तर या जिल्ह्याचे धडाकेबाज नेतृत्व आहे, आणि आमदार साहेबांच्या सध्याच्या कार्यतत्परतेबद्दल तर आताची जनता जाणून आहे. या सर्वांबरोबरच अजून 2 नावं आहेत की सन्माननीय आमचे दत्तजी सामंत साहेब जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब, या सगळ्यांची सांगड घालून, कारण महायुतीमध्ये कुठेतरी आज चांगला शुभसंकेत दिसून येतोय आणि तो शुभसंकेत 100% या मतदारसंघासाठी किती फायदेशीर ठरेल याच्यासाठी माझा प्रयत्न राहील. हा माझा झालेला दुसरा. आता तिसरा जर म्हणायचं झाला तर पर्यटन हा एक मोठा विषय असतो, स्थानिकांना रोजगार निर्मिती करून देण्याचा. मी या माणगाव मतदारसंघामध्ये माणगावमध्ये जोळकवाडी म्हणून एक वाडी आहे, तिथेच एक आंबोलीलाही कुठेतरी कमी हे ठेवेल इतका सुंदर धबधबा तिथे आहे, पण अजूनही तो दुर्लक्षित आहे. कोणालाही माहिती नाही की असाही धबधबा आपल्या इथल्या कुडाच्या एकदम हाकेच्या अंतरावर आहे.
तो धबधबा आणि त्या धबधब्याकडे जातानाचा जो काही निसर्गरम्य परिसर आहे तो बघताना पावसाळ्यात जो काय मनमोह होतो तो कुठेतरी डेव्हलप करायचा, जेणेकरून स्थानिक रोजगार निर्मिती होईल, स्थानिक बाजारपेठ कुठेतरी अप होईल त्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून. आणि नुसती स्थानिक नाही तर मला बाहेरून येताना अखेरीचा तिठा आहे तो पण डेव्हलप होईल, झारापचा तिठा आहे तो पण डेव्हलप होईल, वाटेत भेटताना साळगाव सारखं गाव तिथे पण डेव्हलप होईल. या सगळ्या गोष्टींची सांगड घालून कुठेतरी या मतदारसंघाचा विकास साधण्याचा प्रयत्न मला करायचा आहे. म्हणून मी लोकांच्या दरवाज्यावर आज 100% मला विश्वास घेऊन जात आहे की ते मला निवडून देतील. क्या बात आहे. खरं तर या प्रश्नाचं ना रुपेश उत्तर ऐकताना या जिल्हा परिषद मतदारसंघाचा म्हणजे गावांचा खरंच किती ताकदीनं अभ्यास झालाय हे समोर येत आहे. कारण की या मतदारसंघाची स्ट्रेंथही म्हणजे जी ताकद आहे ही सुद्धा तू व्यक्त करतोय आणि जी कमकुवत बाजू आहे जी सावरण्यासाठी तुला लोकांनी संधी द्यावी असं आवाहन करतोय ती सुद्धा या ठिकाणी मांडतोय. खरं तर आता बोलता बोलला की प्रत्येक घरोघरी पोहोचतोय, प्रचाराची सुरुवात तर झाली, अवघ्या काही दिवस शिल्लक आहे. कसा प्रतिसाद भेटतो लोकांकडनं, लोकांचं काय सांगणं येत आहे, काय मागण्या येत आहेत? असंही सांगायला गेलं तर लोकांबरोबर माझा टच आहे गेली 15 वर्षाचा आहे. कुठच्याही त्यांच्या कार्यक्रमात, कुठच्याही त्यांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये, कुठच्याही त्यांचं काही हायवेवर झालेले त्यांचे अपघात असो किंवा त्यांचे सरकारी दप्तरी असलेले प्रश्न असो, हे त्या स्थानिक युवकांकडून ज्यावेळी मला माझ्याकडे आले, आजपर्यंत असा एकही युवक तुम्हाला भेटणार नाही पूर्ण मतदारसंघात की त्यांनी माझ्याकडे प्रश्न टाकले आणि मी त्या प्रश्नांचं सोल्युशन काढलेलं नाही, असा एकही युवक या मतदारसंघात भेटणार नाही. हा माझ्या मागे ईश्वरीय कुठेतरी हात आहेच. बरोबर राणे साहेबांसारखा नेतृत्वाची माझ्या कुठेतरी साथ असल्यामुळे हे सगळ्या गोष्टी मी सहज करू शकत आहे. त्यामुळे हा मतदारसंघ हा माझ्या पाठीशी आहे हे मला दिसून येतं. बरं, एक मुद्दा म्हणून राजकीय प्रश्न मला या मुलूख मैदानच्या विशेष कार्यक्रमात या चर्चेच्या दरम्यान विचारायचं आहे. तुझ्या समोर जे उमेदवार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे तामानकर म्हणून, तर त्या उमेदवारांचं तुला काही आव्हान वगैरे वाटतंय? फक्त दुरुस्ती करतो, त्यांचं नाव तामानकर नसून तामानेकर आहे. हो. माझे चांगले मित्र आहेत. प्रत्येक वेळी आम्ही संभाषण करत असतो. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमचं संभाषण असतं. मला पण ते कुठेतरी मार्गदर्शन करत असतात. मला कुठेतरी त्यांच्याकडून काय पाहिजे असेल तर घेत असतो. 10 वर्षापूर्वी ते जिल्हा परिषदेचे सदस्य होऊन गेलेले आहेत. एवढंपर्यंत ठीक आहे. परंतु साई निश्चितच तुला सांगतो की 10 वर्षापूर्वीचा माझ्या शब्दावर थोडा अधोरेखित करणं गरजेचं आहे. 10 वर्षानंतर मात्र ते कुठेही राजकारणात नाही आहेत. 10 वर्षानंतर ते कुठेही कोणाच्या मदतीसाठी गेलेले नाहीत, कुठेही टच नाही आहेत. त्यामुळे ती व्यक्ती चांगली आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण व्यक्ती चांगली असलं जाणं नाही. आपण राजकारणातून सदस्य म्हणून निवडून गेलो, जसं मी दोनदा ग्रामपंचायतचा सदस्य होतो, आता पण मी सरपंच ओपन असताना राहू शकलो असतो, निवडून आलो शकतो, पण माझ्या युवा कार्यकर्त्याला संधी दिली. आमच्या रामचंद्र परब म्हणून आज आमचे गावचे सरपंच आहेत, सगळ्यात निर्णय आलेले आहेत. परंतु माझा टच तिथे मी थांबवला नाही, तिथूनही माझा टच अजूनही कायम आहे. आज माणगाव खोऱ्यातील, माणगाव गावातील असो, नानेली असो, आकेरी, उमरस, झाराप आणि तिरशांबडे या गावातील सगळ्या युवकांबरोबर जो माझा ऋणानुबंध आहे, तो ऋणानुबंध ते ठेवण्यामध्ये कुठेतरी कमकुवत झालेले आहेत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काय केलं ते कुठेतरी कमी पडले आहेत का, काय पडले आहेत का, याबद्दल मला चर्चा करायची नाही, कारण तो त्यांचा पाठ झाला. मी माझं त्यांचं कमी कुठे आहे किंवा ते मला किती जड आहेत किंवा उजवे ठरणार आहेत, यापेक्षा माझं कर्तृत्व किती मी लोकांपर्यंत पोहोचू शकतो, बरोबर, लोकांशी मी किती कनेक्ट होऊ शकतो, लोकांना किती माझं काम उजवं ठरू शकेल हे पटवण्याचं मी काम करतोय. मी ते किती कमी पडतील हे पटवण्यासाठी मी लोकांकडे जात नाही, हे आधी माझं वैयक्तिक माझं मत आहे. ते पण तेच प्रयत्न करतीलच याच्याबद्दल दुमत नाही, पण मला एक जास्तची संधी अशी आहे की माझा गेले 10-15 वर्षाचा टच कुठेही कमी झाला नाही आणि त्यांचा टच कमी आहे. माझा तोच मुद्दाहून पुढचा प्रश्न असा आहे रुपेश, या सर्व मतदारांनी रुपेश कानडेलाच मत का द्यावा? रुपेश कानडेलाच का मत द्यावं? कारण हा रुपेश त्यांचा आहे, त्यांच्या मनातला आहे आणि त्यांच्या घरातला आहे, म्हणून रुपेश कानडेला त्यांनी मत द्यावं. काय आवाहन करशील सर्व मतदारांना? मतदारांना माझं एकच आव्हान आहे की एक संधी द्या, ज्या संधीचा मी या मतदारसंघासाठी मी
विकासात्मक रूपी कुठेतरी प्रयत्न 100% करण्यासाठी माझा राहील. कुठेही मी कमी पडणार नाही, कारण आज आमच्याकडे सत्ता आहे. खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, जिल्हा परिषदचे अध्यक्ष पण उद्या आपल्याच सत्तास्थानांचे बसणार आहे. एवढी जर सत्ता आमच्याजवळ असं आहेत आणि त्याचा कुठेतरी वापर या जिल्हा परिषद मतदारसंघासाठी होत असेल तर निश्चितच यावेळी मात्र मतदारांनी विचार केला पाहिजे. कुठेतरी आपली चूक होता नाही. जर चूक झाली तर ते मतदान कुठेतरी चुकीच्या बाजूने झुकेल, जेणेकरून विकास होणार नाही. जे प्रश्न मागासपासून मी बोलतोय की तुमच्या मनातील प्रश्न आहेत ते प्रश्न कुठेही सॉल्व्ह होणार नाहीत, कारण अपक्ष निवडून आला किंवा विरोधी पक्षातील कोणी निवडून आला तर तो निधी कुठून आणणार? म्हणजे परत एकदा निधीची कमतरता या मतदारसंघाला होईल. आज सगळ्यांचं माहितीतील सगळ्या नेत्यांचा प्रयत्न आहे की माणगाव खोरं कुठेतरी एका उंचीवर नेऊन ठेवायचं आहे. चांगल्या दर्जाचं एक माणगाव खोरं बनवायचं आहे. ही सगळ्यांचं या नेत्यांचं प्रयत्न आहेत. त्यामध्ये तुम्ही साथ द्या, जेणेकरून माझा पण खालीचा वाटा त्यामध्ये राहील आणि मी पण कुठेतरी तुमच्या प्रत्येक गोष्टीला हाकेला ओ म्हणण्यासाठी धावून येईल. बरं रुपेश, खरं तर या मुलुक मैदानच्या निमित्तानं एक महत्वाचा प्रश्न मला या ठिकाणी अधोरेखित करून विचारायचं आहे, कारण विरोधकांकडनं देखील माझ्या सुद्धा कानावरती ते आलंय. खरं तर हा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे माणगाव. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक गाव आहेत, त्यातलं तुझं देखील ते तेरसे बांबर्डे गाव आहे. तू तेरसे बांबर्डे गावाचं आहे, पण या जिल्हा परिषद मतदारसंघातलंच आहे. पण असं सांगितलं जात आहे की हा माणगाव या गावातला नाहीये, बाहेरचं आहे, अशा पद्धतीचं नेरेटिव्ह सेट केलं जात आहे. नेमका हा विषय काय उत्तर देशील विरोधक? कसं आहे, नक्कीच ते गाव मोठं आहे. मतदारसंघातील सगळ्यात जास्त मतदार असलेलं गाव आहे, म्हणूनच त्या जिल्हा परिषदला नाव पडलंय माणगाव. खरं. परंतु तेवढ्याच मोठ्या मनाची माणसं त्या माणगावात आहेत. अशा छोट्या प्रश्नांना ती माणगाववाली दाद देतील मतदार असं मला वाटत नाही. मी त्यांच्या गावाप्रमाणेच माझ्या गावाचं नाव पण महसुली बांबार्डे तर्फ माणगाव आहे. जरी माझ्या गावाचं नाव तेरशे बांबार्डे असलं तरी 7/12वर मात्र बांबार्डे तर्फ माणगाव हे नोंद आहे. म्हणजे कुठेतरी माझ्या मागे माणगाव लागलेलंच आहे. त्यामुळे माणगावले निश्चितच मोठ्या दिलाने या बांबार्डे तर्फ माणगाव या सुपुत्राला तेवढंच भरभरून मतदान करतील, कारण ऋणानुबंध माझे 15 वर्षाचे तयार झालेले आहेत. प्रत्येक युवकाच्या बरोबर माझं काम आहे. त्यांनी हाक मारलेल्या शब्दाला कधी ओ दिलं नाही असं मला आठवत नाही. परंतु आज मला ज्यावेळी फिरतोय ना त्यावेळी समोरून ज्यावेळी चेहरे बोलतात ते समजतात की काय उद्याचा निकाल लागणार आहे. 100% विजयाची खात्री मला या माणगाव मधूनच वाटते असं मला वाटतं. त्यामुळे ते काय बोलतात याच्यापेक्षा मी काय करणार याच्यावर माझा भर राहणार आहे. क्या बात आहे. आता खरं तर मला ना ही मुलाखत संपवत होतो, पण तू बोलल्यामुळे अजून 1-2 प्रश्न विचारण्याची इच्छा झाली आहे. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य हे तर मूलभूत काम आहेत जिल्हा परिषदेची. बरोबर. माणगाव खोऱ्यामध्ये यापेक्षा वेगळं काहीतरी आणलेलं चित्र रुपेश कानडेंच्या माध्यमातून, अर्थात तुमच्या सत्तेच्या माध्यमातून माणगाव खोरेवासियांना आणि अर्थात ह्या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिकांना पाहायला भेटेल. 100%. कारण हे जर पाहायला भेटण्यासाठी काय गोष्टी असतात ते शासकीय रूपानेच येणार. जिल्हा परिषद सदस्य म्हणून कुठून वैयक्तिक लेवलला काही गोष्टी येत नाहीत. शासनाच्या योजना जर प्रत्येक दारावर पोचल्या आणि त्या 100% पोचल्या तर प्रत्येक जण चांगल्या प्रकारे आपलं जीवनमान उंचवू शकतो. त्यामध्ये शेतकरी असो, युवा वर्ग असो किंवा महिला वर्ग असो किंवा वृद्धापकाळ योजनांचे वृद्धापकाळ योजना असो, आणि सगळे झालं तर मोदी साहेबांनी आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी आणलेली 5 लाखापर्यंतची जी त्यांच्या जीवनासाठी महत्त्वाची ठरते ती आरोग्यदायी जीवनदायी योजना, ज्याच्यामार्फत लोकांना आज प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊनही चांगल्या दर्जाचे उपचार जे घेऊ शकतात. ह्या सगळ्या योजना कुठेतरी घेताना त्यांची अडचण एकच असते, ते म्हणजे त्यांना काय करायचं आणि कुठे जायचं हे माहीत नसतं. मग त्यासाठी ज्या योजना येतील त्या योजना लोकांच्या दारापर्यंत नेऊन कशा त्याला मिळतील ह्याचं मी सगळ्यात पहिलं आधी नियोजन करणार. क्या बात आहे. खरं तर या मुलुक मैदानमध्ये सहभागी झाला, अगदी बिझी शेड्यूल मधनं सुद्धा आता रात्रीच्या जवळपास 12:30च्या सुमारास आपण या ठिकाणी मुलाखत करतोय आणि जी काही भूमिका आहे, जे काही विजन आहे हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. रुपेश, खरं तर
पुढील वाटचालीला आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. धन्यवाद. आपल्याकडनं एक चांगल्या ताकदीचं आणि चांगल्या दर्जाचं काम झाल्याची अपेक्षा हे माणगाव वासियांना आहे, इकडच्या संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांना आहे आणि त्या आपण पुरे कराल अशा पद्धतीची खात्री देखील लोक आमच्याशी बोलताना व्यक्त करतायत. त्यामुळे आपल्या पुढील वाटचालीला आमच्याकडनं शुभेच्छा देतोय. 7 तारीखला मतदान आहे आणि 9 तारीखला मतमोजणी होणार आहे. या दोन्ही दिवसासाठी आमच्या कोकणशाही टीमकडनं विजय गुलाल उधळण्यासाठी देखील आम्ही शुभेच्छा देतो. या चर्चेत सहभागी झालास धन्यवाद. धन्यवाद. आपण मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही.